तुका होय शान्या बेगीन लगीन करून टा बाबा कंटाळो इलो माका रोज तुमचा ऐकून तुमचा रोजचा या चालू मी जातोय तोंड घेऊन तुमचा सगळ्यांचा तोंड जातला चूक मी जेव्हा लगीन जाऊन तुमच्या खातीर घेऊन येतलो सून अरे किदे म्हणता गणे अरे काय स्मग ब्रो यो परत मेलो येईलो बघ माझा जीव खाऊ अरे माझे बाबा ही हिरोईन कोण अरे या माझा सेटिंग तुमचा गोव्यातलाच पोर तू एक्झॅक्ट गोयान छाणे खैसल्ले गो तू क्यूट दिसता सामके तुझा नंबर दी मगो हे पुरे चल आता लय झाला तुमचा तू हडेन ये गो बाये यो धड नाही मेलो हे गण्या मागडा सायकलीर खै रे पावले इथले सुंदर चेडू पुणे का कशे रे गावले पाड घाल स्टार्टिंगच्या माझे नशीबच फुटके राव या जनावर देवास पाण करूच्याच पडले का मध मला मेल्या घ्यायची जिरेता सारखी राहाय सांग म्हटल्या राव तुझी फारेता फासकी बाबा तुमच्यासाठी घेऊन आलोय महत्वाची बातमी तुमच्या गण्याची ती पाय बाहेर चालू आला लफडी काय मेल्या गण्या तुका नानाचं एवढं मोठं केलं आणि ही ती अजून अशी लपडी करत तुका मेल्या गावातले काय म्हणतले अहो बाबा तसा काय नाही गण्या आय सोपलो हावशीचो घो माझो काय नाही नेमचो